Hello guys, welcome back to my channel Learn with Gandhali. Thank you for all your love and support. ज्यांनी व्हिडिओ बघितला आणि सबस्क्राईब केलं त्या सगळ्यांचे खूप खूप आभार. थँक्यू सो मच. आणि ज्यांनी व्हिडिओ बघितला आणि अजून सबस्क्राईब नाही केलेलं तर जाऊन सबस्क्राईब करा. इट्स फ्री अँड प्रेस द बेल आयकॉन, ज्यामुळे तुम्हाला माझ्या व्हिडिओचे अपडेट्स मिळत राहतील. मला खूप बरं वाटलं की एवढ्या लोकांना इंग्लिश शिकायची इच्छा आहे, बोलायची इच्छा आहे. मला कित्येक जणांनी मेसेज केला की मी किती दिवसापासून इंग्लिश स्पीकिंगचा प्रयत्न करतो आहे, मी त्याच्यावरचेच व्हिडिओ बघायचा प्रयत्न करतो आहे, शोधतो आहे. आणि कित्येक जणांनी मेसेज केला की मला फ्लुएंटली बोलायला आवडेल, मला शिकायला आवडेल मला तुझ्याबरोबर. सो आपण सगळे सोबत शिकणार आहोत अँड आय एम सो एक्सायटेड. ॲज आय सेड इन माय लास्ट व्हिडिओ, आपण सगळ्यात पहिला बेसिक्सपासून सुरुवात करणार आहोत. AEIOU हे जे वोवल्स असतात, स्वर ज्यांना म्हणतात मराठीमध्ये, त्यांचा उच्चार हा प्रत्येक वेळेला वेगळ्या वेगळ्या प्रकारे होतो. प्रत्येक वेगळ्या वेगळ्या शब्दात त्याचा उच्चार सेमच होईल असं नाही. सो आपण त्याच्यापासून सुरुवात करणार आहोत. काही जणांना हे बेसिक असल्यामुळे शाळेत शिकतो आहे असं वाटेल, म्हणजे ज्यांना फक्त फ्लुएंटली शिकायचं आहे त्यांना. पण असं काही नाही आहे, तुमचे बेसिक्स रिवाईज होतील असं समजा. आणि आपण सगळ्यांसाठी बेसिक्सपासूनच सुरुवात करणार आहोत. आणि AEIOU हे वेगळे वोवल्स जे आहेत त्यांच्या प्रत्येक एकेकावरती आपण एक पार्ट बघणार आहोत. एक पार्टमध्ये एक वोवलबद्दल शिकणार आहोत. आणि सगळ्यात पहिला आपण शिकणार आहोत बद्दल. Whenever you take A as a letter, it is pronounced as A. But whenever it comes in a sentence, it is pronounced as a. It's never pronounced as A. म्हणजेच A जेव्हा पण लेटर म्हणजेच अक्षर म्हणून वापरलं जातं तेव्हाच त्याचा उच्चार A असा होतो. म्हणजे शब्दामध्ये जेव्हा अक्षर म्हणून वापरलं जातं तेव्हा त्याचा उच्चार A असा होतो. पण जेव्हा पण ते वाक्यामध्ये नुसतं A वापरलं जातं तेव्हा त्याचा उच्चार A असा न होता अ होतो. काय होतं? अ होतो. फॉर एक्झाम्पल, शी इज अ गुड गर्ल, म्हणजेच ती एक चांगली मुलगी आहे. अ वुमन इज सिटिंग देअर, एक बाई तिथे बसली आहे. आता या वाक्यांमध्ये आपण ए कसा बोललो? एचा उच्चार आपण केला अ, आपण तिथे ए म्हणालो नाही. एचा उच्चार होतो अ जेव्हा पण ते वाक्यात वापरलं जातं. आता जेव्हा पण शब्दांमध्ये ए येतो तेव्हा त्याचे उच्चार हे वेगळ्या वेगळ्या प्रकारे होतात. तर ते कसे, आता हे आपण जाणून घेऊया. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण असे शब्द बघणार आहोत ज्याच्यात एचा साऊंड ए असा होतो. म्हणजे शब्द ऐकू येताना एचा उच्चार ए सारखाच होतो. इथं माझ्या राईट साईडला तुम्हाला काही शब्द दिसतील. आता तुम्ही जर ते शब्द नीट बघितले तर तुम्हाला हे दिसेल की ए एकटा आला आहे किंवा ए हा आय किंवा वाय सोबत आला आहे. ओके, तर ए जरी एकटा आला तरीही तो शब्द उच्चार होताना साऊंड एचा एच येतो. तो ए आय सोबत किंवा वाय सोबत जरी आला तरी त्याचा उच्चार होताना साऊंड ए असाच येतो. पण हे गरजेचं नाही आहे की प्रत्येक वेळेला ए आय किंवा वाय सोबत आला तर त्याचा साऊंड ए असा होईल. पण हे आहे की ऑफन म्हणजे खूपदा जेव्हा ए हा वाय किंवा आय सोबत येईल तेव्हा त्याचा उच्चार ए असाच होईल. आता आपण ते शब्द बघूया. नेम, फेम, पेन, गेम, डे, वे. बघितलं तर ए हा ए आय किंवा ए वाय किंवा ए असा जर असेल तर त्या शब्दांचा उच्चार होताना एचा साऊंड ए असाच येतो. अशाच प्रकारे असे काही शब्द आहेत ज्याच्यामध्ये एचा उच्चार ॲ होतो. बघूया असे शब्द. फॅन, मॅन, कॅट, ॲन, गॅस,
जसजसं तुम्ही इंग्लिश शिकत जाल, जसजसे तुमच्या नवीन शब्द ओळखीचे होत जातील, व्होकॅब्युलरी वाढत जाईल, तसतसं तुम्हाला हे सगळं समजत जाईल. पण या काही बेसिक कन्सेप्ट्स आहेत, बेसिक शब्द आहेत, ज्या प्रकारे उच्चार होतात ते तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आता असे काही शब्द बघूया ज्याच्यामध्ये ए आला तर त्याचा उच्चार ए असा होतो. फेअर, रेअर, डेअर. आता बघितलं, इथे ए एकटा आला आहे तरी त्याचा उच्चार ए असा होतो. आता नेक्स्ट बघू, जेव्हा ए चा उच्चार असा होतो. अलर्ट, अग्री. इथे शब्दांमध्ये ए सुरुवातीला आला आहे पण त्याचा उच्चार होतोय तर असा काही पर्टिक्युलर साऊंड नसतो, म्हणजे वेगळ्या वेगळ्या शब्दांनुसार चा उच्चार बदलत जातो. कधी होतो, कधी ए होतो, कधी आ होतो, कधी ए होतो, कधी ॲ होतो. आता नेक्स्ट आपण असे शब्द बघूया जेव्हा ए आला तर त्याचा उच्चार आ असा होतो. आफ्टर, कार, आर्टिस्ट, स्टार, एक्स्ट्रा. आता बघा, एक्स्ट्रामध्ये ए शेवटी आला आहे तरीही त्याचा उच्चार इथे आ असा होतो. तुम्ही बघू शकता एक लेटर किती वेगवेगळ्या प्रकारचे साऊंड्स तयार करू शकतं. आता आपण असे शब्द बघूया ज्याच्यामध्ये ए हा एकटा आला किंवा AW सोबत आला तर त्याचा उच्चार असा होतो. वॉल, हॉल, ऑसम, ऑफुल. बघा, ह्याच्यामध्ये ए किंवा AW जरी असला तरी त्याचा उच्चार कसा होतोय? तर दॅट्स इट फॉर टुडे. हे सगळे एचे उच्चार आहेत, एचे साऊंड्स म्हणता येतील जेव्हा ते शब्दांमध्ये येतात तेव्हा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असं नाही आहे की सगळे उच्चार इथेच संपले, एचे कितीतरी साऊंड आहेत पण हे बेसिक्स आहेत, हे तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे. जसजसे तुमचे शब्द वाढत जातील, तुम्ही इंग्लिश शिकत जाल, तसतसं तुम्हाला उच्चारांबाबतीत शब्दांबाबतीत कळत जाईल. जर तुम्हाला लेटर्सच्या प्रोनाऊन्सिएशन बाबतीत काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारू शकता. मी तुमच्या शंकांचं निरसन करण्याचा पूर्ण प्रयत्न करते. You are going to learn with Gandhali. We are going to learn together and be happy, stay positive, stay home, stay safe. Goodbye. Thank you.